नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. देवगड तालुक्यातील कुणकेश्वर समुद्रकिनारी कथित अवैध वाळू उपशामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कुणकेश्वर वरचीवाडी येथील ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत समुद्रकिनारी सुरू असलेल्या वाळू उपशाच्या प्रकाराला तीव्र विरोध दर्शवला. यावेळी ग्रामस्थांनी घटनास्थळी जाऊन संबंधितांना जाब विचारला. तसेच काही संशयित व्यक्तींना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. कातवनात काय कसली वाळू? कातवनात नाही काय? माका सांग, कातवनात नाही काय? वाडीत हो, आमच्या वाडीची खय नेवची हो. तुमच्या कातवनात फक्त पाणी भरता, आमच्या थंय नाही भरत. आमचे कोपरे गेले 2-2 होत. मी काय यावेळी देवस्थान ट्रस्टचे सचिव हेमंत वातकर, अभय पेडणेकर, वरचीवाडी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष सुहास नाणेरकर, निखिल कुणकेश्वरकर, सुहास वातकर, दीपक घाडी, ओंकार घाडी, केतन साटम, अनिकेत साईम, किरण गोईम यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे कर्मचारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पुढील कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेमुळे वाळू उपसा करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. काही जणांनी घटनास्थळावरून पळ काढल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर कुणकेश्वरचे सरपंच आणि तलाठी यांनीही घटनास्थळी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. संबंधितांवर कठोर कारवाई होईपर्यंत शांत बसणार नसल्याचा इशारा वरचीवाडी ग्रामस्थांनी यावेळी दिला. तसेच ग्रामस्थांनी महसूल प्रशासनालाही थेट सवाल करत नाराजी व्यक्त केली आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर सारख्या पर्यटन स्थळी जर कथित अवैध वाळू उपसा सुरू होत असेल तर महसूल प्रशासन नेमकं करतंय काय, असा प्रश्न उपस्थित करत ग्रामस्थांनी अशा प्रकारांना तातडीनं आळा घालण्याची मागणी केली आहे. 7 वाजता गाडी 2 पकडलेल्या होत्या, एक फराळी झाला आणि तिथं तलाठी भाऊ हजर होते. भाऊ हजर असताना गाडी तिथून गेलेली आहे. गाडीचे फोटो आहेत, वाळू भरलेली आहेत, कामदार आहेत तिथे, मालक त्यांच्याबरोबर बोलत आहेत आणि गाडी घेऊन गेले. यांच्यावर जर रितसर कारवाई आज रात्री नाही झाली तर उद्या कुणकेश्वर गावातून सकाळी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा येणार आहे. कायमची कारवाई होत नाही तोपर्यंत आता आम्ही गप्प बसणार नाही. कारण आता समुद्राचं पाणी आमच्या वाडीत भरणार आहे. पावसाच्या वेळी पाणी वाळू नेऊन पाण्याची लेवल केलेली आहे. त्याच्यावर कारवाई जर सरकार करत नसेल तर मग आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल. मी सुरेश गणपत मालक, कुणकेश्वर वरचीवाडी. आज या समुद्री किनारे 2 मॅक्स पकडले गेले वाळू भरताना. उद्या रंगे आहेत. या ठिकाणची परिस्थिती पाहता एक नैसर्गिक आपत्ती. जर उद्या समुद्राला उधाण आलं तर संपूर्ण दर्याचे पाणी आमच्या वाडीत घुसू शकतं. वारंवार ग्रामपंचायतीला कल्पना देऊन पण काय ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे ग्रामस्थांना आज आक्रमकता घ्यावी लागली. आणि जर यांच्यावर कायदेशीर कठोर कारवाई झाली नाही तर याच्या पुढे जे परिणाम होतील याला पूर्णतः सरकार जबाबदार असेल. त्या ठिकाणी आज कितीतरी पर्यटक येतात जातात. त्या ठिकाणी जवळजवळ विहिरीसारखे खड्डे मारलेले आहेत आणि हे कायमस्वरूपी चालू आहे. आणि हे बेकायदा विक्री होते. हे वैयक्तिक पण वापरत नाही, विक्री होते बेकायदा. तरी याचा कुठेतरी विचार व्हावा. दुसरा विषय, या ठिकाणी जर कारवाई नाही झाली आणि जर उद्या ठिकाणी एखादं वाहन आम्हाला मिळालं तर त्या ठिकाणी जो काय प्रकार होईल त्याला सरकार जबाबदार असेल. सरपंच आहेत, आपण जाणून घेऊया. तामणकरजी काय सांगाल? नमस्कार. आज संध्याकाळी
साधारण पावणे 8च्या दरम्यान माझा चांदेलवाडीचे ग्रामस्थ अभयजी पेडणेकर यांच्या यांचा फोन आला की बाबा असं इथे आम्ही काही जण वाळूचा उपसा करतायत आणि ते अनधिकृतपणे गाडीत आपल्या भरून ते नेत आहेत तिथे. आणि असं तोपर्यंत तिथे गावातील जे जागृत ग्रामस्थ आहेत, एक 25-30 ग्रामस्थ ते तिथे उपस्थित झाले होते आणि त्यांनी गाड्या तिथे थांबून ठेवलेल्या होत्या. त्यानंतर या कारवाईत 2 गाड्या पकडलेल्या आहेत त्यांच्या गाडीत वाळू असते आणि त्याचा आत्ता पंचनामा म्हणजे वस्तुस्थितीचा पंचनामा हे आपला महसूलच्या विभागामार्फत चालू आहे. नमस्कार. कुणकेश्वर ही पवित्र तीर्थक्षेत्र आहे, पण या ठिकाणी आता तुम्ही बघितलात तर अवैध वाळू उत्खनन जोरदार चालू आहे. गेली कित्येक वर्ष आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी जे आहे ते आवाज उठवतोय, पण प्रशासनाकडून कायम या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. ग्रामसभेतसुद्धा आम्ही ठराव केला. इथले स्थानिक असतील किंवा जे आजूबाजूचे गावातले लोक आहेत जे प्रोफेशनल वाळू विकतात, इथून वाळू नेऊन ते आपल्या पर्पजसाठी लोकांना विकून ते पैसे कमवतात. यामुळे होतं आहे काय की इथे जवळच आमची वस्ती आहे. हा जो रोड महामार्ग जातोय त्याच्या पलीकडेच घरं आहेत. तर आज ना उद्या अशी परिस्थिती इथे उद्भवली. इथे आमच्या ह्या मच्छीमारांचे सुद्धा इथे घरं आहेत. तर त्या पावसाळ्याच्या दिवसात मच्छीमारांच्या घरांना पाणी लागतं आहे आणि जर या प्रकाराकडे दुर्लक्ष झालं अजून तर हेच पाणी बहुसंख्येची वस्ती आहे आमची वरचीवाडी म्हणून वस्ती आहे, तो इतर कुणकेश्वर गावातली घरं आहेत. या घरांना हे समुद्राचं पाणी डायरेक्ट भिडण्याचा धोका संभवतोय. त्या दृष्टीने आम्ही इथले स्थानिक जे आज संध्याकाळी जो हा प्रकार झाला त्या दृष्टीने आम्ही काय ठरवलं की यायला कुठेतरी लगाम बसायला पाहिजे म्हणून इथे आलो. त्यावेळी अनायसे वाळू उपसा चालूच होता. गाड्या आम्ही पकडल्या. तलाठी भाऊंना सरपंचांना कॉल करून इथे बोलवलं. तर तलाठी भाऊंची सुद्धा कारवाईच्या वेळी दिरंगाई केली की त्यांच्या गाड्या जाग्यावरच जप्ती करायला पाहिजे होती. त्यांना सांगितलं की तुम्ही तहसीलदार कार्यालयात गाड्या घेऊन या, तिथे आम्ही तुमची कारवाई करू. मग आम्ही ग्रामस्थ तिकडे निघालो. तर त्यावेळी जे वाळू उत्खनन करून पळत होते, ज्यांच्या टेम्पोच्या वाहनात जी वाळू भरलेली होती प्रत्यक्ष ती ते मालक गाडी घेऊन जे पळाले त्यांनी वाळू उपसून टाकली आणि सगळे नामानिराळी झाली. याच्यात मुळात काय आहे माहिती आहे, प्रशासनाने इथे CCTV बसवलेले आहेत. तीर्थक्षेत्र असल्यामुळे सगळ्या गोष्टीत आणि इथूनच महामार्ग जातो किंवा इथूनच लोकांची रहदारी असते. पोलीस प्रशासन म्हणा इतर लोकसुद्धा इथून कंटिन्यू जात असतात. तरीसुद्धा ही परिस्थिती जर अशी असेल तर ग्रामस्थांसमोर काय ऑप्शनच राहत नाही. मग ग्रामस्थ आता ह्याच्यावर आता आम्ही जी तक्रार नोंदवली आहे ते दोघेजण पळून गेले समजा आणि दिवसाढवळ्या प्रकार चालू आहेत. दिवसाढवळ्या कोणी काही लक्ष देत नाही. प्रशासन म्हणा की कोणी काही लक्ष देत नाही. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. फोंडा घाटीत दरीत कोसळून अशफाक मुलानी उर्फ निहाल या 25 वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना 5 वर्षापूर्वी घडली होती. मात्र हा अपघाती मृत्यू नसून त्याचा 4 जणांनी मिळून खून केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे मुंबईतील घाटकोपर क्राईम ब्रांचच्या टीमनं या प्रकरणाचा छडा लावलाय. घाटकोपर पोलिसांनी 4ही आरोपींना अटक करून कणकवली पोलिसांच्या ताब्यात दिलंय. कणकवली पोलिसांचं पथक 4ही जणांना ताब्यात घेऊन कणकवलीच्या दिशेनं निघालं. मनोज नारायण भणगे, सुरेंद्र चंद्रहास सोनवडेकर, अतिश भगवान मोरे, ऋतुराज शेट्टी हे खून प्रकरणातील आरोपी आहेत. 4ही आरोपी मुंबई परिसरात राहणार आहेत अशी माहिती घाटकोपर क्राईम ब्रांचच्या पथकानं दिली आहे. 5 वर्षापूर्वी अशफाक मुलानी याचा मृतदेह फोंडा घाटीच्या दरीत आढळला होता. बाजूलाच दुचाकी देखील असल्यानं अशफाक दुचाकीसह घाटात कोसळला असावा अशा निष्कर्षापर्यंत कणकवली पोलीस पोहोचले होते. त्यानुसार कणकवली पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंदही झाली. मात्र तब्बल 5 वर्षानंतर या घटनेला वेगळंच वळण मिळालंय. अशफाक याला मारणाऱ्या संशयितांपैकी एक जण दारूच्या नशेत या खुनाविषयी बरळला आणि ही बाब घाटकोपर क्राईम ब्रांच पर्यंत पोहोचली. घाटकोपर क्राईम ब्रांचच्या टीमनं बुधवारी सकाळी सुमारास 4ही संशयितांना बोलावून घेतलं. खाकीचा हिसका दाखवताच संशयितांनी गुन्ह्याची कबुली दिली. अशफाक आणि वरील संशयित यांच्यात आर्थिक देवाणघेवाणीतून वाद होते. याच वादातून संशयितांनी अशफाक याला कुडाळ इथं एका हॉटेलमध्ये बोलावून घेतलं.
पुढे संशयितांनी त्याला कुडाळ इथं जबर मारहाण केली. यात अशफाकचा मृत्यू झाला. त्यानंतर संशयितांनी अशफाक याचा मृतदेह आणि त्याच्या ताब्यातील दुचाकी फोंडा घाट इथं दरीत टाकली आणि तेथून पसार झाले, अशी माहिती घाटकोपर क्राईम ब्रांचच्या तपासात प्राप्त झाली आहे. घाटकोपर क्राईम ब्रांचनं 4ही संशयितांना कणकवली पोलिसांच्या ताब्यात दिलंय. 4ही संशयितांना घेऊन कणकवली पोलिसांचं पथक कणकवलीला येण्यास निघालंय. आता संशयितांनी अशफाक याला नेमकं कसं ठार केलं हे पुढील तपासामध्ये स्पष्ट होणार आहे. ही उत्कृष्ट तपास मोहीम राबवणाऱ्या घाटकोपर क्राईम ब्रांचच्या पथकाला पोलीस आयुक्त देवन भारती, सह पोलीस आयुक्त अनिल कुंभारे, अप्पर पोलीस आयुक्त कृष्णकांत उपाध्याय, पोलीस उपआयुक्त नवनाथ ढवळे, सहाय्यक पोलीस आयुक्त विन्नीनाथ सावंत यांचं मार्गदर्शन लाभलं. कारवाईमध्ये घाटकोपर क्राईम ब्रँचचे पोलीस निरीक्षक आत्माजी सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास खरमाटे, वैशाली सरवदे, धनाजी साठे, महेश शिलार, स्वप्नील काळे, पोलीस उपनिरीक्षक नामदेव परबळकर, अरुण सावंत आदी सहभागी झाले होते. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. सांगुळवाडी कोंडवाडी नजीक रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे रिक्षा पलटी होऊन अपघात झाला. यात 3 जण जखमी झाले. या अपघातानंतर नागरिक आक्रमक झालेत. नगरपंचायत प्रशासनाविरोधात रोष व्यक्त करण्यासाठी त्यांनी कोंडवाडी इथं रास्ता रोको केला. या रास्ता रोको आंदोलनात काय घडलं पाहूया. तुझ्या डबल आम्ही ठेवलेलो काय आलं ना, असो घोळकोस तुझ्या गायत आयडी नसता का आता तुला मी सांगितलं नाही नाही तू मान हलवलं की मग मी तुका रविवारी पालकमंत्र्यासोबत तुका तुमच्या नगराध्यक्षांगा बांधकाम संघात उभे करतो. मग सांगतो आम्ही काय करतो तुम्ही ऍटिट्यूड वैभवत काम करतो. मी ठेवायचो नाही अधिकारी काळजीपूर्वक तुमच्याकडे अजून हे तुमच्याकडे आलं नाही आहे. का नाही आलं? मार्चमध्ये काय करतोस तुम्ही अशी पत्र कॉन्ट्रॅक्टरला आणलं काय नाही. चोराचे धंदे चाललेत नगरपालिकेत, चोराचे धंदे. पालकमंत्र्यांनी सांगितलं तुमचा नोकर केला, तुमचा नोकर शिव काय चाललंय इकडे? काम झालं आपण पळवत नाही हो. झाडी मारली तर बरोबर माती भरून केली होती. माती बरोबर कधी आणणार तसं हो एसटीला टन मारायला जागा आहे का बघा? कॅरल मारले ते बोललं असतं तो काही हा सॉल्व्ह झाला असता. पत्र मिळत नाही ना, हो, लेखत नाही अशी पत्र. तू दिनेश पाटीलला सांगितलं काम करू. बॉल मारला तर इथे बॉल कशाला मारला हे अक्कल नको. 4 दिवसात तुम्हाला सांगतो, जर 2 दिवसाचे खड्डे नाही भरले तर नगर लॉक लागणार. आम्ही लक्षात घ्या, एंट्री नो गेटला. आणि मी उद्या पालकमंत्र्यांशी बोलतोय या विषयावर. बघते काय तर तुमचा रविवारी बघा साहेब येणार. तुमच्यामुळे उगाच नगराध्यक्षांची चूक येता का म्हणजे नाही पत्र नाही का पत्र तुमचं स्टाफ तुमच्याकडे नगराध्यक्षांकडे पत्र देत नाही. मी कधी सांगणार आहे तुमका. त्यामुळे हे प्रकार आहेत. नगराध्यक्ष लोकलचे आहेत, तुमचे बांधकाम सोबत आहेत. तुम्ही दाखवू गए बाबा. अरे पण जनता कोणाची, तुमची की यांची? त्यांचा काय फरक पडता, त्यांचं थोडीच बाकी. आणि तुम्ही हिले असताना असे काय करतो? पण सांगितलं हे 15 दिवसांनी हे बघा काय आता बोलवा. काय आता बोलवा. तुम्ही साधी दखल काय बोलवा. हे जेव्हा इले ना ते काय आता बोलवा. तुम्ही काय दखल घेतलेली नाही. तुम्ही काय जर काय बोलला असाल ना
शब्द नको लेखी काय जास्त आमका बोलवा त्याचा अर्थ नाही ते काय लेखी दिलं लेखी देणार कसे सांगा नाही बघते ना शनिवार. सोमवारी आता पाऊस पडेल. पाऊस पडेल. हे होणार नाही थोडं बघा एवढं थोडं थांबा ना तुम्ही. ऐका मॅडम म्हणतात सोमवारच्या आतमध्ये उद्याच्या तुमचं काय झालं काम करून घेतो ग्रामीणच्या काय करू बघा सांगा. शहरी दखल घेऊन हो मॅडम त्यांचंच घ्या ना. दोन्ही बाजून आम्ही ग्रामीणची येतो ना ग्रामीणच्या याची गरज नसतं त्यांना. आम्ही ग्रामीणची येत नाही त्याही तुमची हद्दवाढी येत त्या तुमचा ग्रामीण करा. आता तुम्ही पण ग्रामीण म्हणणार नगर मला एवढंच पाहिजे रविवारच्या आत म्हणजे सोमवारी मला हा रस्ता क्लिअर पाहिजे असं आम्हाला लेखी द्या. नाही नाही नगराध्यक्ष देणार नगराध्यक्ष दिल्याने शब्द देतो. नाही नाही नको नको अजिबात नाही अजिबात नाही लेखी द्या. आम्ही देतो आम्ही पण देतो बस स्वप्नील जा मी लेखी पण आणि घे आमच्याकडची नोटीस आहे ती घे पीडब्ल्यूडी यांची पोच द्या यांना. घे तोही आणून दे शनिवारी मॅडम तुम्ही बरं हे सगळ्याचे तिथे देण्यापेक्षा एकदा मला येऊन भेटत जा माझ्याकडे पर्यंत नाही आवक जावकला देण्यापेक्षा केबिनला जावा केबिनला मॅडम बसलेले असतात 5 माझ्याकडे लोक तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. तुमचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, नाही पण प्रशासनात हे चोर धंदे चालले ते मला सांगा ना. कर्मचारी आहेत ना, तेच तुम्हाला हे आमचं पत्र दखल पत्र नाही घेत नाही, आहे. जाऊ देत हे नाही. चाललंय शिव शिव म्हणजे मालक कोण शिव शिव आज गेला कुठे गेला कोण मालक तुम्ही कोण असणार. बोलतो? माझ्या लोकं फोनवर बोलणार कोणाला विचारा फक्त. स्वप्नीलने तुम्हाला किती वेळा फोन केला त्यांना विचारा. जनता बोलणार कोणाला त्याला सांगितले प्रत्येक वेळी टाळाटाळ करतो तो त्या बरंच आहे ना. त्या खुर्चीवर बसायचा लायकीचा पण नाही सी होतो. आता काय कामाचा तो काय काम करू शकत नाही शिव ऐकत नाही तुमका. नाही ते का कसं ऐकतो ह्योच योग ऐकतो बरं मी काय म्हणतो हो की आम्ही सोमवारच्या आत पालकमंत्र्यांशी बोललो नाही दोन मिनिटं. म्हटले की नाही शब्द देऊन टाका, काम चालू. ते तर नंतर बोलू. नगराध्यक्ष साहेब माननीय सभापती साहेब हे ते आलेले आहेत. आम्ही जनता या रोडची जी येणारी जाणारी जनता ते थांबलो रस्ता रोको केला. हे चौथा ऍक्सिडेंट आहे. आजचं एवढं ऍक्सिडेंट भयानक झालं ते ॲडमिटला पेशंट आहेत. ह्याचा मालक कोण यांचा खर्च पाणी आहे सगळा विषय आहे. नाहक ते बळी घेत जात आहेत. याला कारक कोण फक्त नगरपालिका. ह्याची नाहक नगरपालिका जबाबदार आहे याला. त्यामुळे हे जबाबदार याला नगरशी आहेत काय. याने याचा तात्काळ याला आश्वासन दिलंय की सोमवारच्या आत म्हणजे उद्या शनिवार परवा रविवार याच्यामध्ये रस्ता पूर्ण करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे. तरी नगराध्यक्ष असताना सुद्धा आणि सर्व पदाधिकारी असताना तिथे आम्ही सर्व जमलेले रस्ता रोको जनता आम्ही आज थांबवायचं का हा रस्ता त्यांचं आश्वासन दिलेलं आहे. हो माझे सरपंच साहेब सोमवारच्या आतमध्ये आणि जर सोमवारपर्यंतच्या आतमध्ये नाही झालं तर आम्ही सोमवारी सकाळी उपोषण करणार आहोत काय. त्यामुळे हे तुमच्या आदेशानुसार हे आम्ही आजचा रस्ता थांबवतो काय ही विनंती आहे. तुम्ही आश्वासन दिलं कमाल वाटतं तुम्हाला की ते तिसऱ्या महिन्यात देऊन तुमच्यापर्यंत ह्यांचं पण तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही पण यांना सांगा की बाबा जनतेला मी असं दिलेलं आहे आश्वासन ते सांगा तुम्ही. चालू केलं होतं ते मी आता येऊन स्वतः प्रत्यक्षात पाहणी केलेली आहे. काही चुकांमुळे ज्या गोष्टी राहिल्या आहेत प्रलंबित जे कामं ठेवलेली गेली आहेत ती मी सोमवारच्या आत कंप्लीट पूर्ण करून देणार आहे. हे मी पालकमंत्री साहेब यांच्यापर्यंत पण ह्या गोष्टी पोहोचवणार आहेत. काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने चालल्या आहेत. या लोकांचा आक्रोश मला असा सतत सहन करावा लागतोय. त्या सगळ्याची फुल सखोल आधी मी स्वतः तपासणी करून देईन आणि तुम्हाला सोमवारच्या आतच ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या क्लिअर करून देईन हे मी सांगतो. आमची नावळे सांगवाडी आणि कुर्ली वगैरे पंचकृषीतल्या लोकांनी इथे रस्ता रोको केला. तात्काळ याची दखल घेऊन आमच्या नगराध्यक्ष मॅडमचं पहिलं मी त्यांचा आभार व्यक्त करतो कारण त्यांनी याची दखल घेतली आणि जे काय चुका आहेत त्या पालकमंत्र्यांशी निदर्शनास आणून पालकमंत्र्यांशी चर्चा करून साहेबांनी सांगितलं की शब्द द्या आपण 8 दिवसामध्ये रस्त्याचं काम करून घेतो. त्यामुळे आम्ही पालकमंत्र्यांचा ते आभार व्यक्त करतो आणि ह्या लोकांना आम्ही तालुक्याच्या वतीने किंवा तालुका सभापती म्हणून मी आमच्या लोकांना आश्वस्त करतो की 8 दिवसाच्या आत इथलं बाजूचं साईडलाईनचं काम आणि खड्ड्यांचं काम 100% पूर्ण होईल. सोमवारी परत आपण हे काम झाल्यानंतर एकदा नगराध्यक्ष मॅडमचं अभिनंदन करायला परत आपण इथेच जमू. साहेबांचं पालकमंत्र्यांचं अभिनंदन करायला पण आपण इथेच जमू. त्यामुळे झालेल्या काही गोष्टी आहेत त्या नागरिकांच्या लक्षात आल्या आहेत आणि त्यामुळे आपण पुढच्या कामाला आम्हाला तुम्ही एक विश्वास ठेवून परत आम्हाला काम करायची संधी. आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफर्सची मेजवानी. मग वाट कसली बघताय आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग.
देवगड तालुक्यातील शुक्रवारी आठवडा बाजारपेठेत येथील रस्त्यांची दुरवस्था झाली असून ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जाते. देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीनं तिथं जाऊन बाजारपेठेतील मुख्य रस्त्याची पाहणी केली असता तो रस्ता अतिशय दुरवस्थेत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. यावेळी समन्वय समितीच्या माध्यमातून नगरपंचायत आणि पालकमंत्री यांच्याकडे या रस्त्याबाबत निवेदन देखील देण्यात आलंय. यावेळी समन्वय समितीच्या श्यामल जोशी, सुधीर मांजरेकर, राजेंद्र मिस्त्री, स्वप्नील कुबल, अण्णा खवळे, अश्विनी मोहिते, प्रशांत खवणेकर, शरद लाड, प्रदीप सावंत आदी सदस्य नागरिक उपस्थित होते. श्रीपाद पारकर, बाप्पा रुमडे, मृत्युंजय मुणगेकर, प्रमोद नलावडे, पाटील नळेकर, शिरसाट महाडिक आदी उपस्थित होते. इकडची गटरची लाईन इकडची अशी दोन क्रॉस एकत्र नाही बेसिकली एकत्र नाही जॉईन झाले दोन गटर. नाही बेसिकली वरनं येणारा ह्या पाणी ह्याचं ते डायव्हर्ट झालेलं आहे. आठवड्याच्या बाजाराचा हा मुख्य रस्ता आहे. हजारो माणसं इथे या रस्त्याला शुक्रवारी गर्दी करतात. जुनी बाजारपेठ आहे, कित्येक वर्षापासूनची आहे. तर अशा परिस्थितीत इतक्या मुख्य रस्त्यावर आणि इतक्या महत्त्वाच्या रस्त्यावर गटाराचं बांधकाम करताना, गटाराचं खोदकाम करताना, इथलं डांबरीकरण करताना कसलाही विचार, इंजिनिअरिंग म्हणा किंवा कसलाही विचार व्यवस्थित झालेला नाही. गटार खणलेलं नाही, त्यामुळं गटाराची उंची जी आहे ती अवास्तव वाढलेली आहे. गटार उंच, रस्ता खाली आणि पलीकडे काहीच गटार नाही. आणि त्याच्यामुळे अक्षरशः परवा वहाळासारखं इथून पाणी वाहत होतं. 3-4 वेळा पाऊस आत्तापर्यंत पडला नसेल. सुरुवातीलाच ही परिस्थिती आहे, ही अत्यंत वाईट आहे, अत्यंत धोकादायक आहे. खड्डे असे पडलेले आहेत की केवळ त्या खड्ड्यात पडून कोणतरी स्कूटरवाला धडपडेल आणि जखमी होईल, झालेले आहेत, पडलेले आहेत. प्रत्येक वेळी इथून येताना आणि जाताना भीती वाटते. प्रचंड उतार आहे. सुरक्षितता या रस्त्यानं जाताना अजिबात नाही. पाण्याचा प्रॉब्लेम आहेच आणि नूतनीकरण दुरुस्ती करताना त्याचं डांबरीकरण करून उपयोग नाही. हा उताराचा रस्ता आहे, डांबर टिकत नाही. म्हणून इथे सिमेंटचा रस्ता व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि गटार दोन्ही बाजूचं जे होईल दुसऱ्या बाजूचं ते आत्ता एक्झिस्टिंग गटार आणि संभाव्य होणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती हे सगळं जर समांतर पातळीत आलं तर एकूण रस्त्याची लांबी, रुंदी वाढेल अशी आमची मागणी आहे. आणि स्थानिक विश्वासात घेऊन स्थानिकांना विश्वासात घेऊनच झालं पाहिजे आणि स्थानिकांना विश्वासात घेऊन हे झालं पाहिजे. त्यावेळी पण आम्ही सूचना केल्या, कशावरही त्या कॉन्ट्रॅक्टरनी लक्ष दिलं नाही. देवगड जामसंडे शहर विकास समन्वय समितीकडे बाजारपेठेतील तक्रार आली की समन्वय समितीने आमच्याही रस्त्याची दखल घेऊन हा रस्तासुद्धा लवकरात लवकर करून घ्यावा अशी असं त्यांचं एक निवेदन आमच्याकडे आलं. त्याप्रमाणे आम्ही इथे भेट द्यायला आलो आहे. पाहणी केली तर अतिशय दुरावस्था आहे रस्त्याची. खड्डे तर भरपूर आहेतच, शिवाय जे आत्ता नवीन गटार केलेलं आहे ते गटार कुठल्या इंजिनियरने सँक्शन केलं आहे किंवा त्यांचं जो कोण कन्स्ट्रक्शन करणारा, कोण जे बांधकाम करणारे लोक आहेत त्यांना अवॉर्ड द्यावा इतपत त्याने अतिशय सुमार दर्जाचा आणि दर्जा तर नाहीच आहे, शिवाय जे गटार असं म्हणावं असं गटार पण ते वाटत नाही आहे. त्याची उंची जे काय मेंटेन पाहिजे ती नाही आहे. हा रस्ता जो आहे 2 वर्षापूर्वी केलेला होता. किमान रस्त्याला 5 वर्षाची 10 वर्षाची जी काय मुदत असेल, पण एका वर्षात जर इतके रस्ते वाहून जात असतील तर शासनाचे पैसे म्हणजेच जनतेचे पैसे नाहक फुकट चाललेत आणि जनतेची फसवणूक होते हे यातून दिसून येते आहे. आत्ता त्यांची ग्रामस्थांची इथल्या मागणी अशी आहे की त्यांना डांबरीकरण नको आहे. त्याचं कारण असं आहे की ह्याला तीव्र उतार आहे. तीव्र उतारामुळे पूर्ण देवगडच्या सड्यावरून जे पाणी येते ते इथून वाहत जात असतं. दोन्ही साईडला प्रॉपर असे गटार हवेत ज्याच्यातून गटारातून पाणी वाहून जाईल, रस्त्यावरून नाही, अशी व्यवस्था व्हावी. त्याचबरोबर रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण व्हावं की जेणेकरून सारखा रस्ता वाहून जाणार नाही. तरी ते तातडीने मंजूर करून माझी नगरपंचायतीला किंवा पालकमंत्र्यांना अशी विनंती राहील की या रस्त्याचं काम लवकरात लवकर करून देऊन ग्रामस्थांना सुखावस्थ करावं आणि त्यांना न्याय द्यावा. कारण पावसाळा आत्ता सुरू झाला आहे. नुकताच पावसाच्या 2 दिवसात त्यांची इतकी दुरावस्था झाली आहे. पूर्ण 3 महिने 4 महिने जो पावसाळा आहे तेवढ्या पूर्ण पावसाळ्याभर त्यांना हे सगळं सहन करणं असंही आहे.
तरी ताबडतोब या रस्त्याची जे मंजुरी करून तो रस्ता नवीनच व्हावा. डागडुजी करून काही फायदा नाही, महिन्याभरातच तो वाहून जाणार, म्हणून त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात यावं. बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. आडाळीतील अवैध माती उत्खननाच्या आरोपांवर प्रतिक्रिया देताना आमदार केसरकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. काही ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून आपली विनाकारण बदनामी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या माती उत्खननाशी माझा कोणताही संबंध नाही, माझ्यावर केले जाणारे आरोप पूर्णपणे चुकीचे आहेत, असं आमदार केसरकर म्हणालेत. तसेच ज्यांनी माझी बदनामी केली आहे त्यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांच्यावर 50 लाख रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असा इशारा देखील दिला. MIDC अवैध उत्खनन चालू आहे. या संदर्भात आपलं शिष्टमंडळ उद्योगमंत्री उदय सामंत यांना भेटले होते. ते बोलले की 2 दिवसात संबंधित तहसीलदार किंवा पोलीस यांच्यावर कारवाई केली जाईल. या संदर्भात आपण काय सांगू? एक म्हणजे असं आहे, जे जबाबदार आहेत त्यांच्या कारवाई झालीच पाहिजे, परंतु काही लोक याच्यातून चुकीचं चित्रसुद्धा उभं करण्याचा प्रयत्न करत होते. विशेषतः एका शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी माझं नाव त्याच्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्याला अब्रू नुकसानीच्या खटला त्यांच्यावर का भरत नाही त्याची मी नोटीस वकिलांच्या मार्फत पाठवली आहे. आणि जर त्यांनी माफी मागितली नाही तर त्याच्यावर 50 लाखांचा अब्रू नुकसानीचा दावा मला गृहीत धरलं. फक्त मी प्रसिद्धीपासून आलिप्त राहतो म्हणून आजच्या व्हिजिटला मी खरं तर तुम्हाला बोलवणार नव्हते, परंतु लोकांना कळलं पाहिजे किती कामं सुरू आहे, म्हणून तुम्ही येऊन जर ह्या कामाची माहिती लोकांपर्यंत दिली तर असे जे निष्क्रिय लोक असतात जे दुसऱ्यावर आरोप करतात त्याने आयुष्यात कधीच काय केलं नसतं. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. दोडामार्ग तालुकावासियांच्या मागणीनुसार तालुक्यात सुरू असलेल्या विविध विकास कामांना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी आमदार दीपक केसरकर यांनी तालुक्यातील विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी केसरकरांनी दोडामार्ग नगरपंचायत, पंचायत समिती तसेच नव्यानं उभारण्यात येत असलेल्या हॉस्पिटलच्या इमारतींची पाहणी केली. सुरू असलेल्या कामांची प्रगती आणि आवश्यक बाबींवर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. येत्या ऑगस्ट महिन्यात उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन इमारतीचं उद्घाटन करण्यात येणार असल्याचं यावेळी दीपक केसरकर म्हणाले. त्यामुळे तालुक्यातील आरोग्य सुविधांना मोठा दिलासा मिळणार आहे. बेडचं नवीन रुग्णालय मंजूर केलेलं होतं आणि त्याची पाहणी करण्यासाठी मी आलेलो होतो, कारण हल्लीच 5 कोटी रुपयाचा निधी या कामासाठी वितरित केलेला आहे. आता फक्त आणि 3 कोटीचा निधी वितरित केला की हे काम पूर्ण होईल. मी आरोग्यमंत्री महोदय आंबेडकर साहेबांचे आभार मानतो की त्यांनी प्राधान्याने 5 कोटी रुपयेचा एक हप्ता आम्हाला दिला आणि त्याच्यामुळे ह्या कामाला पुन्हा गती मिळू शकली. साधारण येत्या 3 महिन्यामध्ये हे काम पूर्ण करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि हे करत असतानाच दोडामार्गला आपण डायलिसिस सेंटर दिलेलं आहे. असंच डायलिसिस सेंटर आपण वेंगुर्ल्याला दिलं आहे, शिरोड्याला दिलं आहे, सावंतवाडीला तर पूर्वीपासून डायलिसिस सेंटर आहे. त्याच्यामुळे डायलिसिस सेंटर असलेला मतदारसंघ, पूर्ण डायलिसिस सेंटर असलेला सावंतवाडी हा पहिला मतदारसंघ आहे जिथल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये डायलिसिस सेंटर आहे. आणि पहिलं डायलिसिस सेंटरसुद्धा ग्रामीण भागामध्ये सुरू करणारा पहिला सावंतवाडी तालुका होता. आणि सावंतवाडीच्या हॉस्पिटलमध्ये पहिलं डायलिसिस सेंटर जवळजवळ 20 वर्षापूर्वी, त्या मला वाटतं 16-17 वर्षापूर्वी सुरू झालेलं आहे. आता तिथल्या मशीनसुद्धा बदलण्याच्या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत आणि 2 नवीन डायलिसिस मशीन या सावंतवाडीच्या रुग्णालयाला उपलब्ध होतील. हे पूर्ण झाल्यानंतर जी जुनी इमारत आहे त्याच्यामध्ये डायलिसिस सेंटरची सोय असेलच, परंतु तिथं काही स्पेशल रूम करण्याच्या सूचना मी PWD खात्याला दिलेल्या आहेत. त्याला आवश्यक तो निधी, आपल्याला छोटासा निधी लागेल त्याच्यामुळे तो जिल्हा नियोजन मंडळातून सुद्धा उपलब्ध करून देता येईल. आणि इथल्या लोकांची मागणी आहे की आयुष्याचं एक सेंटर जसं सावंतवाडीला होतं आहे तसं दोडामार्गला व्हावं. तर उरलेल्या भागामध्ये आयुष्य सेंटर होऊ शकेल का त्याची पाहणी करण्यासाठी लवकरच मी आयुष्य डायरेक्टरना विनंती करेन आणि त्याच्यानंतर आयुषचे जे मिनिस्टर आहे आमच्याच पक्षाचे आहे त्यांना भेटून तिथंसुद्धा आयुष्य सेंटर ज्याप्रमाणे सावंतवाडीला सुरू करतो
त्याचप्रमाणे घोडामार्गला सुरू करण्याची व्यवस्था करेल, जेणेकरून लोकांना धारगडला जायला लागणार. हे हॉस्पिटल सुरू झाल्यानंतर आणि 4 स्पेशालिस्ट या ठिकाणी मिळतील आणि त्याच्यामुळे आता जे लोकांना बांबोलीला जायला लागेल ही गरज संतुष्टात येईल. लवकरच सावंतवाडीचा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा प्रश्न सुद्धा दिसतो आहे. त्या संदर्भात जे ॲफिडेविट पाहिजे ते राजघराण्यातल्या दोन्ही जे त्यांचे भाग आहेत दोघांनी करून देण्याचं मान्य केलं आहे. कालसुद्धा मी युवराजांशी बोललो होतो, त्यांना आठवण केली. त्याच्यानंतर कुमार भोगले साहेबांना आठवण केलेली होती आणि त्याच्यामुळे हे ॲफिडेविट झाल्यानंतर सावंतवाडीचं जे सध्या 50 बेडचं रुग्णालय आहे ते आताचं जे नवीन रुग्णालय आहे त्याच्या वरच्या मजल्यावर एक मजला वाढवून 50 बेड तिथं ट्रान्सफर करायच्या आणि आहे ते रुग्णालयाच्या इमारतीच्या ठिकाणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारायचं. कारण ज्या ठिकाणी आम्ही मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पूर्वी मंजूर केलेलं होतं त्याच्यानंतर स्पेशालिटीचे नॉर्म्स बदललेले आहेत, त्याच्यामुळे अधिकची जागा त्याला लागते आणि त्याच्यामुळे त्याचं काम सुरू झाल्यानंतर आमच्या मतदारसंघातील सर्व सोयी हे अद्ययावत होतील याची मला खात्री आहे आणि म्हणूनच आज मी मुद्दाम हॉस्पिटलची पाहणी करायला आलो, जेणेकरून या कामाला गती देता येतील. सिव्हिल सर्जन साहेब आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मॅडम आहेत, तहसीलदार आहेत, सर्वांना एवढ्यासाठी बोलवलं होतं की कुठल्याही कामामध्ये कोऑर्डिनेशनमध्ये कमतरता राहू नये. तर दोडामार्गला चांगल्या वैद्यकीय सुविधांचा अभाव होता. एकच 30 बेडचं रुग्णालय होतं. अशीच परिस्थिती वेंगुर्ला सुद्धा होती. तिथं कॅन्डी डिस्पेन्सरीवर अनेक वर्ष वेंगुर्ला तालुका अवलंबून होता. आता तिथं नवीन सुसज्ज हॉस्पिटल करून दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे दोडामार्गचं हॉस्पिटल पूर्ण झाल्यानंतर सगळ्या ज्या वैद्यकीय गरजा आहेत आणि मल्टीस्पेशालिटी पूर्ण झाल्यानंतर सर्वदृष्ट्या वैद्यकीयदृष्ट्या सुसज्ज असलेला असा हा सावंतवाडी मतदारसंघ होणार आहे. पंचायत समितीच्या इमारतीला भेट देणार आहे. नगरपंचायतीला जी नवीन बिल्डिंग मी मंजूर करून दिली आहे त्याला भेट देणार आहे. ज्या ज्या अनेक वर्ष ज्या सुविधा दोडामार्ग तालुक्याला मिळू शकलेल्या नव्हत्या त्या सर्व सुविधा दोडामार्ग तालुक्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत. जाताना बेडशीला आपण क्रीडा संकुलाची व्यवस्था केलेली आहे, त्याची सुद्धा पाहणी मी करणार आहे. या सगळ्या सुविधा येत्या 6 महिन्यामध्ये पूर्ण होऊन लोकांच्या वापरामध्ये त्या याव्या. नगराध्यक्षसुद्धा या ठिकाणी आहेत, पंचायत समितीचे सभापती उपसभापती सगळे उपस्थित आहेत आणि हे सगळे लोकप्रतिनिधी आणि जिल्हा परिषद सदस्य आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, हे सर्व मिळून एकजुटीने दोडामार्गच्या विकासासाठी काम करत आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्याच्यामध्ये यश यावं यासाठी जे सहकार्य लागेल पूर्णपणे सहकार्य त्यांना दिलं जाईल. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. कुणकेश्वर समुद्रकिनारी बेकायदा वाळू उपसा मोठ्या पद्धतीनं होत असून गुरुवारी रात्री 2 मॅक्स गाड्या जप्त करण्यात आल्यात. या दोन्ही गाड्या देवगड तहसील कार्यालयात आणण्यात आल्यात. कुणकेश्वर ग्रामस्थांनी देवगड तहसील कार्यालयावर धडक देत प्रशासनाला जाब विचारला. कुणकेश्वर समुद्रकिनारी दिवसाढवळ्या वाळू उपसा सुरू असून याकडे प्रशासनाचा अंकुश नसल्यानं ग्रामस्थ आक्रमक झाले. त्यांनी या वाळू उपसा करताना दोन्ही गाड्या रंगेहात पकडल्यात. 2 गाड्यांमध्ये 1 ब्रास अशी मिळून एकूण 2 ब्रास वाळू होती. दोन्ही गाड्या जप्त करून देवगड तहसील कार्यालयात आणण्यात आल्या. ग्रामस्थांनी देवगड तहसील कार्यालयात धडक देत याबाबत नायब तहसीलदार यांना जाब विचारला. दोन्ही गाड्यांवर रितसर कारवाई केली जाणार असल्याचं यावेळी नायब तहसीलदारांनी सांगितलंय. यावेळी मोठ्या संख्येनं कुणकेश्वर ग्रामस्थ उपस्थित होते. म्हणून आम्ही आज देवगड तहसीलदार कार्यालय इथे जमलेलो आहोत. काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कुणकेश्वर येथे जो अवैध वाळू उपसा झाला त्यावेळी ग्रामस्थांनी या ज्या 2 गाड्या होत्या त्यांना तिथे रंग्यात पकडलं होतं. सरपंच, तलाठी यांना यासंबंधी कल्पना, सर्कल साहेबांना यासंबंधी कल्पना दिलेली होती. त्यानुसार त्यांच्यावर आज कारवाईच्या दृष्टीने या दोन्ही गाड्या तहसील कार्यालयात जमा केलेल्या आहेत. पण वर्षानुवर्षे कुणकेश्वरला जो वाळू उपसा होतोय त्यामुळे तेथील मानवी वस्तीला, मच्छीमारांची जी घरं आहेत किंवा त्यांच्या ज्या याच्या होड्या ठेवण्याच्या ज्या खोपी आहेत त्यांना इथे धोका निर्माण होणार आहे. मानवी वस्तीत पाणी घुसण्यास, समुद्राचे पाणी डायरेक्ट मानवी वस्तीत घुसण्याचे प्रकार यापुढे होणार आहेत. त्या दृष्टीने ग्रामस्थांनी एकत्र येऊन ही कारवाई केली. प्रशासनाने उत्कृष्ट असं सहकार्य केलं. या दोन्ही गाड्यांवर कारवाई केली. यानंतर जरी हे प्रकार थांबले नाहीत तर ग्रामस्थांकडून अतिशय आक्रमक भूमिका घेतली जाईल आणि त्या ठिकाणी गाड्या वगैरे जर कुठल्या असे अवैध वाळू उपसा झाला
तर प्रशासनाला हे म्हणजे शेवटचं हे आमचं सांगणं असेल. त्यानंतर आम्ही कायदा व्यवस्था हातात घेण्या इतपत आता आमची व्यवस्था ही आलेली आहे, परिस्थिती आलेली आहे. आता तुम्ही एक म्हणजे कालपासून जो विषय झाला, वाळू पकडले, वाळू उपसा माफिया जे होते त्यांना पकडलं, त्यांना इथे आता आणलं गेलं आहे. त्यानंतर त्याने अतिशय व्यवस्थित भूमिका घेतली, चांगलीच भूमिका घेतली. यानंतर हे प्रकार होणार नाही, तुमच्यावर कुठला अन्याय होणार नाही किंवा हे प्रकार तातडीने इथे थांबवले जातील असं आश्वासन त्या साहेबांनी दिलेलं आहे त्यांच्या. आणि ह्या दोन्ही जे आता गाड्या आम्ही पकडून दिल्या त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईल, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. तेच मगाशी मी जसं सांगितलं, मुळातच काय विषय आहे, वर्षानुवर्ष हे प्रकार चालू होते, याच्याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत होता. त्यामुळे आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की समुद्राचं पाणी डायरेक्टली मानवी वस्तीत येऊन आमच्या घरांना धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे तातडीने जर ह्यांनी लक्ष नाही दिला तर आम्ही तिथे पण आंदोलन करू आणि जे काही संबंधित वाळू माफिया आहेत त्यांच्या विरुद्ध उग्र आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. परंतु मी आता तुम्ही सांगितलेली होती, पण त्या दृष्टीने त्यांनी कसं दुर्लक्ष केलं. आम्ही ग्रामसभेला याची म्हणजे सरपंचांना वगैरे ह्याची वारंवार जाणीव करून दिली. त्यातील नागरिकांनी सगळ्यांनी एकत्र करून म्हणजे कसं आमचा तिथे जिव्हाळ्याचाच विषय आहे. मच्छीमारी आम्ही स्वतः करतो, त्यामुळे तो विषय जिव्हाळ्याचाच आहे. आम्हाला दिसतं की आमच्या तिथे मच्छीमारीची जी वस्ती आहे त्यांना जे काय आमचे होड्या वगैरे ठेवण्याची जी घरं आहेत त्यांनाच धोका निर्माण झाला आहे एकंदरीत. आणि महामार्गाच्या नजदीक असल्यामुळे हे जे परिस्थिती प्रशासनात दिसत नसेल तर त्याला म्हणजे निव्वळ डोळेझाक करतात हे लोक असं म्हणणं आरोप आहे आमचा. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी, यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.